ओके. आपला जो टाइप आहे आताचा, त्या टाइपमध्ये ॲडिंग सम क्वांटिटी ऑफ water or a milk or a both in the mixture containing milk and water and therefore रेशो चेंज. मग रेशो कसा चेंज होतो? तर रेशो चेंज होण्यामागचं कारण काय असते? त्यांनी जे सुरुवातीला सांगितलं ना स्टेटमेंटमध्ये काय म्हटलंय? सम क्वांटिटी ऑफ वॉटर और मिल्क और बोथ द मिक्सचर कंटेन. म्हणजे सुरुवातीला काहीतरी त्या मिक्सचर मध्ये एक रेशो दिलेला असतो. देर आर 60 लिटर ऑफ मिल्क अँड वॉटर इन द रेशो 5:1 आणि मग सर्टन क्वांटिटी ऑफ वॉटर शुड बी ऍडेड. Certain quantity of water should be added. That ratio becomes 3:2. That ratio becomes 3:2. आणि काय म्हटलंय? X liter of water should be added. आता इथं प्रॉब्लेम समजून घ्या. किती मिक्सचर होतं? 60 लिटर. रेशो काय होता? 5:1. कशाचा? मिल्क टू वॉटरचा. त्याच्यामध्ये काय केलं? सर्टन क्वांटिटी ऑफ वॉटर शुड बी ऍडेड. देन दॅट रेशो बिकम्स 3:2. रेशो चेंज झाला का? रेशो बदलला. सुरुवातीचा रेशो काय होता? 5:2. 3:2 च्या ऐवजी मी थोडं चेंज करतो. 2:1 करतो. 2:1. आणि मग याला म्हणतात इनिशियल टोटल क्वांटिटी. ही जी दिली असेल ती इनिशियल टोटल क्वांटिटी. इनिशियल क्वांटिटी काय होती? इनिशियल रेशो काय सांगा? इनिशियल रेशो मिल्क टू वॉटर 5:1. याच्या आधारे इनिशियल क्वांटिटी काय होती सांगा बरं? 60 मध्ये 5:1 म्हणजे हे 50 लिटर असेल आणि हे 10 लिटर असेल. आता काय म्हणताय? सर्टन क्वांटिटी ऑफ वॉटर शुड बी ऍडेड. ऍड काय केलं? x लिटर वॉटर. मला सांगा फायनल क्वांटिटी काय होतील? फायनल क्वांटिटी ह्याची काय होईल? मिल्क वाढलं जाईल का? मिल्क वाढवलंय का आपण त्याच्यामध्ये? तर ते म्हटले असते 10 लिटर ऑफ सर्टन क्वांटिटी ऑफ वॉटर अँड सर्टन क्वांटिटी ऑफ मिल्क किंवा इक्वल क्वांटिटी ऑफ वॉटर अँड इक्वल क्वांटिटी ऑफ मिल्क शुड बी ऍडेड. जर असं म्हटलं असतं दोन्ही ऍड केले असते. किंवा असे म्हटले असते 10 लिटर ऑफ वॉटर अँड 5 लिटर ऑफ मिल्क, तर इकडे 10 वाढवले असते, इकडे 5 वाढवले असते. बट त्यांनी तसंही काय सांगितलं नाहीये. त्यांनी काय म्हणतात? फक्त सर्टन क्वांटिटी ऑफ वॉटर. सो इथे एक्स लिटर वाढवलं. काय झालं इकडे सांगा? 10 प्लस एक्स. इकडे काय होईल? मिल्क ऍज इट इज 50 लिटर. ह्या काय आहेत सांगा बरं? ह्या काय आहेत? फायनल क्वांटिटी ऑफ मिल्क आणि वॉटर. इनिशियल क्वांटिटी ऑफ मिल्क आणि वॉटर काय होतं? 50 आणि 10. एक्स लिटर वॉटर ऍड केल्यामुळे फायनल क्वांटिटी याची किती झाली? 50. चेंज नाही झाली. बट ह्याची काय झाली? 10 प्लस एक्स. आपल्याकडे काय गिवन आहे? हा काय आहे? 2:1 फायनल रेशो आहे. हा काय? हा जो दिलेला असतो तो हा इनिशियल रेशो असतो आणि हा काय असतो? फायनल रेशो. मग हा जर रेशो फायनल 2:1 असेल आणि फायनल क्वांटिटी जर तुम्हाला 50 आणि 10 प्लस एक्स असतील, फायनल रेशो 2:1 असेल, तर इक्वेट करायचा. काय इक्वेट करायचं? फायनल क्वांटिटी विथ फायनल रेशो. फायनल क्वांटिटी काय आहे? 50 डिवाइडेड बाय फायनल क्वांटिटी ऑफ वॉटर काय आहे? 10 प्लस एक्स इज इक्वल टू फायनल रेशो काय? 2:1. मग काय होईल? 50 into 1 50, 2 into 10 20 plus 2x. So 20 इकडे गेल्यावर सबट्रॅक्ट होईल. 30 is equal to 2 times of x. X is equal to 15 liter. So how much quantity of water should be added? 15 liter of water. त्याने तुम्हाला असा क्वेश्चन विचारलेला असता, how much quantity of water should be added? Then that ratio becomes 2:1. म्हणजे तुम्हाला इनिशियल रेशो दिलाय, फायनल रेशो दिलेला आहे आणि ती जी सर्टन क्वांटिटी ऍड करणार आहे ती दिली नव्हती, तीच तुम्हाला विचारली. समजलं? आता हा प्रॉब्लेम रिव्हर्स मध्ये पण विचारतात. मग रिव्हर्स मध्ये कसा विचारतात? तुम्हाला सांगतात इनिशियल रेशो जो आहे तो 5:1 आहे. The initial ratio of milk to water in the mixture is 5:1. If 15 liter of water should be added, then that ratio becomes 2:1 in the mixture. म्हणजे तुम्हाला काय दिलं? इनिशियल रेशो दिला, फायनल रेशो दिला आणि तुम्हाला ऍडिटिव्ह करणारी क्वांटिटी दिली.
ऍडिटिव्ह क्वांटिटी दिली की किती क्वांटिटी ऍड करणार आहे, 15 लिटर ऑफ वॉटर. पुन्हा सांगतो काय दिलंय, काय काय दिलंय. इनिशियल रेशो दिलाय, ऍड केली जाणारी क्वांटिटी दिली आहे आणि फायनल रेशो दिलाय. कशाचे रेशो आहेत हे, पुन्हा कुठल्या व्हेरिएबलचे कुठल्या व्हेरिएबलशी, मिल्क टू वॉटर. जर दोन्ही रेशो दिले असतील आणि ऍडिटिव्ह क्वांटिटी दिले असतील बऱ्यापैकी, जर ज्या ज्या वेळी दोन्ही रेशो देतात त्यावेळी आपण तुम्हाला एजेस मध्ये शिकवलं एक टाईप. जर तुम्हाला प्रेझेंट एजेसचा रेशो आणि आफ्टर सम टाइमचा रेशो दिला असेल, तो टाईप सोडवलाय बघा, 10 वर्षानंतरचा आहे. सपोज तुम्हाला दिला असेल प्रेझेंट एजेसचा रेशो काहीतरी 10:3 आहे आणि आफ्टर 5 इयर्स द रेशो ऑफ फादर टू सन इज 7:5 वगैरे असं काय दिला असेल, तर त्यावेळी आपण स्टार्ट कशी करायचो, आठवत आहे का? मी तुम्हाला म्हटलं होतं की दोन रेशोचा टाईप आहे हा, आपल्याला मिक्सचर मध्ये पण वापरायचा आहे. काय करायचं, इनिशियल रेशोला एक्स म्हणून सुरुवात करायची. मग इनिशियल रेशोला एक्स म्हणून जर सुरुवात केली तर मिल्क टू वॉटरचा रेशो 5:1 आहे. मिल्क किती असणार आहे, 5x. वॉटर किती असणार आहे अनुप, 1x. हाऊ मच क्वांटिटी ऑफ वॉटर बी ऍडेड, 15 लिटर वॉटर शुड बी ऍडेड. देन ह्या काय 5x आणि 1x कोण सांगेल, इनिशियल क्वांटिटी. हा काय, इनिशियल रेशो, इनिशियल क्वांटिटी. फायनल क्वांटिटी काय होणार, ऍडिटिव्ह इथे लावला. फायनल क्वांटिटी काय होणार सांगा, मिल्कची ऍज इट इज. वॉटरची काय होणार 1x प्लस 15. बट फायनल रेशो गिवन आहे, काय फायनल रेशो गिवन आहे, 2:1. सो कंपेअर केलं, कशाचं कशाशी कंपेअर करणार, इक्वेट करताना. फायनल क्वांटिटी ऑफ मिल्क किती, 5x. फायनल क्वांटिटी ऑफ वॉटर किती, 1x plus 15, but that ratio is equal to 2/1. क्रॉस केलं, 1 into 5x 5x, 2 into 2x plus 15 into 2 30. हे 2x इकडे आलं सबट्रॅक्ट होईल, सो 3x is equal to 30. That means x is equal to 10. आणि x is equal to 10 असेल तर तुम्हाला याच्यामध्ये काय विचारतात, इनिशियल क्वांटिटी ऑफ मिल्क, इनिशियल क्वांटिटी ऑफ वॉटर किंवा इनिशियल क्वांटिटी ऑफ मिक्सचर, या तीन मधली कुठली तरी एक व्हॅल्यू विचारतात. मग तुम्ही मला सांगा इनिशियल क्वांटिटी ऑफ मिल्क काय असेल, 5x. बघा ना, इनिशियल क्वांटिटी ऑफ मिल्क काय आहे 5x. x ची व्हॅल्यू मिळाली, किती असणार 5 into 10 50 लिटर. इनिशियल क्वांटिटी ऑफ वॉटर काय असेल सांगा बरं, 1x, therefore 10 लिटर. आणि टोटल क्वांटिटी ऑफ मिक्सचर काय असणार सांगा, 60. बघा हेच प्रॉब्लेम मी फक्त उलटा सोडवलाय. इथं 60 लिटर होता, त्याच्यावर मी जी ऍडिटिव्ह क्वांटिटी होती ती फाइंड आउट केली. आता याच उदाहरणामध्ये काय केलं मी, दोन्ही रेशो दिले आणि ऍडिटिव्ह क्वांटिटी दिली आणि इनिशियल क्वांटिटी काय होती तिथपर्यंत पोहोचलो. समजलं. सो फॉरवर्ड आणि बॅकवर्ड दोन्ही मेथडना प्रॉब्लेम सोडवता आला पाहिजे, तर आपल्याला ती कन्सेप्ट समजली असं म्हणताय. एक उदाहरण घेऊया. In a mixture of 150 liter, the ratio of milk to water is 2:1. What amount of water should be further added to mixture so as to make the ratio of the milk to water 1:2? कसं आहे, फॉरवर्ड आहे का बॅकवर्ड आहे, फॉरवर्ड आहे. सुरुवातीचं आपण पहिला बघितलं ना उदाहरण तसं. सांगा तुम्ही मला इथे सांगा क्वांटिटी, मग सोडवा. इनिशियल क्वांटिटी काय 150 लिटर आणि इनिशियल रेशो काय 2:1. कशाचा कशाशी, मिल्क टू वॉटर. सांगा मग इनिशियल क्वांटिटी 2:1 हे 150 मध्ये वापरायचं आहे. म्हणजे काय असणार, मिल्क ऋतुजा रेशो 2:1 आहे ना, तो 2:1 कशाला वापरणार, 150 डिवाइड बाय 3. एक शेअर कितीचा येणार 50 चा. सो इथे 2 शेअर म्हणजे 100 लिटर. काय असणार 100 लिटर मिल्क आणि 50 लिटर काय असणार वॉटर. व्हॉट अमाउंट ऑफ वॉटर शुड बी फर्दर ऍड, काय सुरुवात काय काय ऍड करायला लागेल याच्यामध्ये आता, एक्स. व्हॉट सुरू झालं नाही तर माहित नाही, दिलाय तो तुम्हाला विचारलाय, सो तुम्हाला विचारलाय ना तर एक्स लिटर. मग मला सांगा फायनल क्वांटिटी काय 100 लिटर 50 प्लस एक्स. ठीक आहे फायनल क्वांटिटी. आता मला सांगा फायनल रेशो काय असेल, फायनल रेशो जो गिवन आहे प्रॉब्लेम मध्ये तो काय असेल,
1:2. याच्या पुढे तुम्ही सोडवा बरं. फायनल क्वांटिटीशी फायनल रेशो इक्वेट करा. एवढंच तुमचं काम आहे इथं कॅल्क्युलेशनचं. आन्सर का? बरोबर. फायनल क्वांटिटी 100 लिटर, सॉरी x लिटर, सॉरी एक्स पण नाही, काय असणार फायनल क्वांटिटी मध्ये? मिल्क किती? 100 लिटर, वॉटर किती? 50 प्लस एक्स, आणि रेशो काय? 1:2. 2 into 100 200, 1 into 50 plus is 50 plus, so x is equal to 150 liter. समजलं? x is equal to 150 liter. 300 gram of sugar solution has a 40% sugar in it. How much sugar should be added to make it 50% in the solution? तुम्हाला मी रेशो मध्ये एक शेवटची कन्सेप्ट शिकवली होती, रेशो अँड पर्सेंटेजचं रिलेशन. आठवतंय का? रेशो आणि पर्सेंटेजचं रिलेशन. 50% म्हणजे काय रेशो असतो? 50% म्हणजे रेशो काय असतो? सपोज तुम्हाला सांगितलं मिल्क आणि वॉटर मध्ये, मिल्क आणि वॉटरच्या मिक्सचर मध्ये मिल्क 50% आहे, तर रेशो ऑफ मिल्क टू वॉटर काय असेल? 1:1. कारण 50% मिल्क आहे, याचा आता 50% वॉटर असणार आहे, म्हणजे 4 लिटर मध्ये 2 लिटर मिल्क असणार, 2 लिटर वॉटर असणार, रेशो काय असणार? 1:2. मग तेच जर तुम्हाला म्हटलं 40% जर असेल मिल्क, तर रेशो काय असणार मिल्क टू वॉटरचा? म्हणजे 2:3. कारण 40% जर मिल्क असेल तर वॉटर किती असणार? 60%, म्हणजे रेशो काय असणार? 2:3. आता स्टार्ट करूया. त्या 300 ग्रॅम टोटल क्वांटिटी किती आहे? 300 ग्रॅम. सांगा रेशो काय आहे? इनिशियल रेशो काय आहे? 2:3. समजते का? 2:3 का? 40:60, म्हणजे 20 2 40, 20 3 60. कशाचा 2:3 रेशो आहे हा? शुगरचा वॉटरशी. शुगर सोल्युशन आहे ना, साखरेचं द्रावण आहे, तो साखर आणि पाणी असणार त्यामध्ये. आता मला सांगा काय ऍड केलं? हाऊ मच शुगर. आता हे माहिती आहे का आपल्याला? नाही. सो आपण काय करूया इथं? एक्स नाही, पण इथे ज्या अगोदर आपण काय करूया, हे डिवायडेशन करून घ्या. इनिशियल क्वांटिटी काय आहे सांगा? 2:3. 300 ला आपल्याला 2:3 मध्ये डिवाइड करायचंय. काय होईल सांगा? 300 ला किती डिवाइड करणार मग? 5 न. एक भाग किती जाईल? 60 ग्रॅम. 60 दुने 120, आणि 60 त्रिक 180. 60 दुने 120, 60 त्रिक 180. आता मला सांगा कोणती स्टेप येईल? इनिशियल रेशो झाला, इनिशियल क्वांटिटी झाली, इथं स्टेप येते ऍडिटिव्हिटीची. ऍडिटिव्ह क्वांटिटी दिली आहे का? नाही. हाऊ मच शुगर दिली आहे का? हाऊ मच शुगर शुड बी फर्दर ऍड. जे ऍड करणारी क्वांटिटी ती दिली आहे का? सो काय करणार? कुठे ऍड करू? इथं का इथं? शुगर मध्ये. मगाशी आपण वॉटर इकडे ऍड केलं होतं, आता शुगर मध्ये एक्स ऍड करतोय. मला सांगा फायनल क्वांटिटी 120 प्लस एक्स, आणि वॉटरची काय असेल? 180. फायनल रेशो काय आहे जो प्रॉब्लेम मध्ये दिलाय? तो 1:1. 50% काय आहे? शुगर, म्हणजे रिमेनिंग 50% काय असणार? वॉटर, म्हणजे रेशो काय असणार? 1:1. आणि मग आता काय इक्वेट करणार? आपलं काम काय असणार आहे? या शेवटच्या 2 स्टेपवर आपलं काम असणार आहे. फायनल क्वांटिटी इक्वेट टू फायनल रेशो. करा बरं. फायनल क्वांटिटी 120 प्लस एक्स आणि 180. So 1/1 क्रॉस केलं. 120 plus x is equal to 180. Therefore x is equal to 60. समजलं का? jar A contain x liter of pure milk only. A 27 liter of milk and water in the respective ratio 4:5 added in the jar A. The new mixture thus formed in a jar A contains 70% milk. आता एका ठिकाणी तुम्हाला पर्सेंटेज दिलंय, एका ठिकाणी रेशो दिलाय. मग एक लक्षात घ्या, जार ए मध्ये काय होतं? एक्स लिटर प्युअर मिल्क, हे काय? प्युअर मिल्क. आणि दुसऱ्या जार ह्याच्यामध्ये काय होतं? 27 लिटर मिक्सचर ऑफ मिल्क आणि
वॉटर. आता हे ह्याच्यात ओतलं काय किंवा ह्या जार ए मधलं ह्या जार बी मध्ये ओतलं काय, कॉन्सन्ट्रेशन चेंज होणार आहे का? हे जर त्याच्यात पूर्णपणे ओतलं तर जे कॉन्सन्ट्रेशन असणार तेच ह्याच्यात ओतल्यानंतर कॉन्सन्ट्रेशन राहणार आहे. आपण काय म्हणूया, या 27 लिटर जे दुसरा जार होता ना त्याच्यामध्ये रेशो काय होता सांगा, इनिशियल रेशो ऑफ मिल्क टू वॉटर 4:5. इनिशियल क्वांटिटी काय असतं सांगा, त्यामध्ये 27 मध्ये 4:5 म्हणजे 27 ला किती डिवाइड करणार, 9 न 9 त्रिक 27, सो 3 चोक 12 लिटर आणि 3 15 लिटर. आता मला सांगा, हे जे दुसरा जार होतात काय होतं, x लिटर प्युअर मिल्क. मग हे x लिटर कुठे ऍड करू, इथे ऍड करू का इथे ऍड करू, दोन्ही मिक्स करायचं चालू आहे आपण आता 12 मध्ये. हे x लिटर प्युअर मिल्क जे होतं ना, प्युअर मिल्क होतं त्यामध्ये पाणी अजिबात नाही, म्हणून मी फक्त त्या इकडे ऍड करतोय. ऍडिटिव्ह क्वांटिटी काय झाली, x लिटर, ही ऍडिटिव्ह क्वांटिटी. आता मला सांगा फायनल क्वांटिटी 12 प्लस x, इकडे काय होईल 15. फायनल रेशो सांगा, 70% काय मिल्क आहे, मग रेशो सांगा. 7:3. 70% मिल्क म्हणजे वॉटर किती असणार सुशील, 30%, म्हणजे इथं किती असणार 7:3. आणि मग आता इक्वेट करा, 12 प्लस एक्स डिवायडेड बाय 15 इज इक्वल टू 7:3. याच्या पुढे तुम्ही सोडवा, याच्या पुढे तुमचं तुमचं कॅल्क्युलेशन करा आणि मला आन्सर सांगा काय येतं. एक्स ची व्हॅल्यू काय आहे, सगळ्यांची 16 येते काय वेगळं काय येते, 69 इज रॉंग. 3x 3x इज इक्वल टू 69 आला, x ची व्हॅल्यू काय आहे 23. 3x is equal to 105 minus 36, 69. Therefore, x is equal to 69 upon 3, 23. So, how much quantity of milk in the jar A? 23 liter of pure milk in a jar A. सगळ्यांना समजलंय? तुम्ही सोडवायचं आता, सेम मागाच्या प्रॉब्लेम सारखा आहे. क्वांटिटी सुरुवातीची होती 1 लिटर ऑफ मिक्सचर ऑफ अल्कोहोल अँड वॉटर. 30% वॉटर म्हणजे 70% अल्कोहोल असणार आणि 30% वॉटर असणार. म्हणजे रेशो दिलाय तुम्हाला, काय रेशो, 7:3. मी काय काय दिलाय सांगतो तुम्हाला. इनिशियल क्वांटिटी दिली, रेशो दिलाय 7:3. अमाऊंट ऑफ अल्कोहोल दॅट मस्ट बी ऍड, ही व्हॅल्यू काढायची आहे. म्हणजे तुम्ही जे एक्स ऍड करताय ना ती व्हॅल्यू काढायची आहे. सो दॅट पार्ट ऑफ द वॉटर इन द मिक्सचर बिकम्स 12.5. 12.5% काय वॉटर, म्हणजे उरलेलं 87.5% काय असणार मिल्क. मग 87.5 चा आपण 12.5 रेशो जर घेतला तर तो रेशो होणार आहे 7:1. मग फायनल रेशो माहिती आहे आणि इनिशियल रेशो पण माहिती आहे. सोडवा आता तुम्ही. हे 7:1 कसं आलं समजलं का, पर्सेंटेज आपलं झालं नाहीये, बट 12.5 आणि 87.5 याला 12.5 भाग जातो आणि 12.5 87.5 ला भागल्याला 7 येतं. मी तुम्हाला नंतर ते स्टँडर्ड फ्रॅक्शन आहे ते सांगेन. इनिशियल क्वांटिटी 1000 ml लिहा. इनिशियल क्वांटिटी काय 1000 ml. 1 लिटरच्या ऐवजी 1000 ml लिहा म्हणजे बरं पडेल, कारण सगळे ऑप्शन पण ml मध्ये आहेत ना, म्हणून ml म्हणजे मिली. इनिशियल क्वांटिटी झालं. इनिशियल रेशो काय, इनिशियल रेशो 7:3 आणि इनिशियल रेशो ने इनिशियल क्वांटिटी, ही इनिशियल क्वांटिटी म्हणजे टोटल क्वांटिटी होती ऍक्च्युली. इनिशियल क्वांटिटी काय झाली 700 आणि बघा ना अल्कोहोल आणि वॉटर संदर्भात आपलं चाललंय, अल्कोहोल आणि वॉटर. सो हे 7:3 जर आपण या 1000 वर लावलं तर अल्कोहोल किती येणार आहे सांगा 700 आणि वॉटर किती येणार आहे सांगा 300. 700 आणि 300 कशामध्ये ऍड करणार तुम्ही सांगा आता.
म्हणजे 700 मध्ये मग इथे एक्स ऍड करा. काय म्हणला? आणि मग मला सांगा फायनल क्वांटिटी काय होणार? 700 मध्ये एक्स ऍड केलं तर ऋतुजा काय होईल? 700 प्लस एक्स. आणि वॉटर किती होईल? 300. सुशील मला सांग फायनल रेशो काय आहे? 7:1. करा इक्वेट. तर मी तुम्हाला नंतर पर्सेंटेज मध्ये सांगेन. हे जे आहे ना हे तुम्हाला पर्सेंटेज मध्ये डिक्लेअर करेल. 12.5% जर वॉटर असेल तर उरलेलं 87% काय असणार? अल्कोहोल आणि वॉटर. बाकी आता हे जे व्हॅल्यू आहे तुम्हाला नंतर व्यवस्थित समजेल. मायनस के 100 मधून मायनस के. इथं कसं आपण 30% दिलं होतं 70% कसं गेला क्रॉस वगैरे कधी आला? 1400. सगळ्यांना 1400 आहे का? बरोबर आहे. आता आपण इक्वेट करूया. इक्वेट काय करायचं? फायनल क्वांटिटी 700 प्लस एक्स डिवाइडेड बाय 300 इज इक्वल टू 7:1. सो 700 प्लस एक्स ला 1 ने मल्टिप्लाय केलं 700 प्लस एक्स आणि 2100. हे 700 तिकडे गेल्या वजा होतील 1400 आणि झालं तेवढंच आन्सर. एक्स बरोबर 1400. हे 1400 काय असणार आहे? अल्कोहोल असणार आहे. सोडवा बरं आता. A mixture of milk and water in a jar contain 28-liter milk and 8 liter of water. X liter of pure milk and X liter of water we mix form a mixture. If the 40% of the new mixture is 20 liter, then find the value of X. आता इथं खरं तर त्या ह्याच्यावर जायची गरजच नाहीये. म्हणजे फक्त एवढं समजून घ्या. काय सांगा? मिल्क किती आहे? इनिशियल क्वांटिटी किती आहे मिल्कची? 28 लिटर. वॉटरची किती आहे? 8 लिटर. म्हणजे टोटल क्वांटिटी किती होणार आहे? 36 लिटर. बरोबर का? हे झालं. आता मला सांगा इनिशियल क्वांटिटी संदर्भात होतं. फायनल क्वांटिटी काय असणार आहे? मिल्क मध्ये एक्स ऍड केलं. हे जो मधला पॉइंट आहे ना तो एक्स लिटर इथं ऍड केलं आणि एक्स लिटर इथं पण ऍड केलं. बरोबर का? एक्स लिटर ऑफ मिल्क आणि एक्स लिटर ऑफ वॉटर सेम आहे ते. किंवा असंही म्हणू शकले असते each same amount of milk and water should be added in the mixture. मग मला सांगा एक्स एक्स दोन्हीकडे ऍड केलं असतं आणि मग सांगा मला फायनल क्वांटिटी काय आलं असतं? 28 प्लस एक्स. इथं काय आलं असतं? 8 प्लस एक्स. बट इथं आपल्याला काय विचार इथं काय दिलंय पुढे हे फार महत्वाचं आहे. 40% ऑफ द न्यू मिक्सचर इज 20 लिटर. म्हणजे नवीन जे मिक्सचर तयार झाले ना न्यू मिक्सचर त्याच्या क्वांटिटी संदर्भात उदाहरण आहे. न्यू क्वांटिटीचा जो 40% आहे ना तो किती आहे? 20 लिटर. न्यू क्वांटिटी जी तयार होते ना ऍड केल्यानंतर तिचा 40% म्हणजे किती? 20 लिटर. सो मला सांगा बरं न्यू क्वांटिटी किती असणार? 20 इंटू 100 अपॉन 40. सो 20 एके 20, 20 दुने 40, 2 ने 100 ला डिवाइड केलं 50. सो न्यू क्वांटिटी किती असणार आहे? 50 लिटर. न्यू क्वांटिटी 50 लिटर. मग न्यू क्वांटिटी 50 लिटर जर असेल आणि ओरिजिनल क्वांटिटी 36 लिटर असेल. नाही समजलं इथून अजून? बरं इथं सांगा मला किती होईल? फायनल क्वांटिटी दोघांची ऍडिशन केल्यावर किती होईल सांगा? 36 प्लस 2x. बघा ना 28 आणि 8 36 एक्स आणि एक्स 2. सो 36 प्लस 2x इज इक्वल टू 50 लिटर. तर 36 प्लस 2x इज इक्वल टू 50. समजलं कसं ते? 36 कुठले? ते न्यू क्वांटिटीचे 28 प्लस 36 आणि x प्लस x 2x. सो टोटल क्वांटिटी किती? 36 प्लस 2x आणि ऍक्च्युअल क्वांटिटी आहे किती? 50 लिटर. 36 plus 2x is equal to 50 liter. Therefore 2x is equal to 36 minus केलं यातनं 14 लिटर. So 2x is equal to 14 liter. X is equal to 7 liter. X is equal to 7 liter. समजलं का सगळ्यांना? दोन्हीकडे 7 लिटर ऍड केलं असेल किंवा इथं सुद्धा तुमच्या लक्षात आलं असेल न्यू क्वांटिटी 50 लिटर आहे आणि न्यू क्वांटिटी आपण 36 प्लस 2x म्हणतोय.
याच्यावर क्लिअरली x इज इक्वल टू किती येणार आहे 7 लिटर येणार आहे आणि तीच व्हॅल्यू तुम्हाला विचारली. झालं का? झालं? सुशील झाले का? The respective ratio of milk and water in the mixture is 4:3. Respectively, if 6 liter of water is added to the mixture, the respective ratio of milk to water is 8:7. What is the quantity of milk in the original mixture? तुम्ही सोडू शकता का? मगाशी मी एक दोन उदाहरणं सोडवली बघा, एक फॉरवर्ड आणि एक बॅकवर्ड. हे बॅकवर्ड आहे कारण ओरिजिनल मधली क्वांटिटी विचारली आणि तुम्हाला दोन्ही रेशो दिलेत. दोन्ही रेशोचा टाईप आहे. इनिशियल रेशो काय आहे? इनिशियल रेशो काय आहे? 4:3 मिल्क टू वॉटरचा. ऍडिटिव्ह क्वांटिटी काय आहे? ऍडिटिव्ह क्वांटिटी काय आहे? 6 लिटर ऑफ वॉटर. आणि फायनल क्वांटिटी काय आहे? सॉरी, फायनल रेशो काय आहे? 8:7. आपण हा प्रॉब्लेम कसा सोडवला आठवते? इनिशियल रेशोला एक्स मानलं होतं. मग इनिशियल रेशोला जर आपण म्हणजे 4:3 ला जर इथे एक्स मानलं तर इनिशियल क्वांटिटी काय क्रिएट होतील सांगा? 4x आणि 3x. काय करणार सांगा योगी त्याच्या पुढं? इनिशियल क्वांटिटी झाला त्याच्या पुढे काय करणार? ऍड करणार. ऍडिटिव्ह क्वांटिटी. काय ऍडिटिव्ह क्वांटिटी? 6 लिटर. कुठे ऍड करू? इकडे 4x मध्ये का 3x मध्ये? 6 लिटर ऑफ काय वॉटर आहे का मिल्क आहे? 6 लिटर काय वॉटर मध्ये कुठे ऍड करू? इथे ऍड करू का इथे ऍड करू? 3x मध्ये. सो इथं 6 लिटर ऍड केले आणि मग काय तयार होईल? फायनल क्वांटिटी. काय तयार होईल फायनल क्वांटिटी सांगा? याची 4x आणि याची 3x प्लस 6. बट फायनल रेशो गिवन आहे. काय फायनल रेशो? 8:7. सोडवा. तुमच्या फायनल क्वांटिटीला 4x अपॉन 3x प्लस 6 ला हा जो फायनल रेशो आहे 8:7 तो कंपेअर करा आणि सोडवा. x सोडवा किती आला? 12. आपल्याला काय विचारलंय? व्हॉट इज द क्वांटिटी ऑफ मिल्क इन द ओरिजिनल मिक्सचर. ओरिजिनल मिक्सचर मध्ये मिल्क किती होतं? ओरिजिनल मध्ये मिल्क किती होतं सांगा? किती होतं? इनिशियल क्वांटिटी ऑफ मिल्क किती होती? 4x. सो काय असणार आहे मिल्कची क्वांटिटी? 4x. याचा अर्थ 4 गुणिले किंवा 4 इंटू 12 48 लिटर. इनिशियल क्वांटिटी ऑफ वॉटर विचारला असतं काय घेतलं सांगा? 3 इंटू 12. सो किती आला असतं? 36 लिटर जर तुम्हाला वॉटर विचारलं. आणि इनिशियल क्वांटिटी ऑफ मिक्सचर विचारला असतं काय आला असतं सांगा? 48 आणि 36 ची ऍडिशन केली असते म्हणजे किती आलं असतं? 84 आला असतं. समजलं? या प्रकारे आपल्याला. पण आता इथं आपल्याला काय विचारलंय? मिल्क. तर 48 लिटर इथं आपला आन्सर संपतो. A mixture contain milk and honey in the ratio 7:1. Adding a 6 liter of honey, the ratio of the 7:2. तुम्ही सोडवा आता. सेम प्रॉब्लेम आहे आता सारखा, काही सुद्धा अवघड नाही.
Initial ratio 7:1. इनिशियल रेशो 7:1. दोन रेशोच्या टाइप मध्ये काय करायचं आपण आठवू बरं. दोन रेशोच्या टाइप मध्ये म्हणजे एक्स मानायचं ना आपण. मग इथं काय होणार सांग. इनिशियल क्वांटिटी मिल्क आणि हनी. सो 7x आणि 1x. काय करणार अवनूक याच्या पुढं. याच्या पुढे ऍडिटिव्ह क्वांटिटी मध्ये जायचं. ऍडिटिव्ह क्वांटिटी काय आहे. 6 लिटर ऑफ हनी. म्हणजे 6 लिटर कुठे ऍड करणार. इथे ऍड करणार हनी मध्ये. सो फायनल क्वांटिटी काय होईल सांगा. 7x आणि इकडं 1x प्लस 6. फायनल रेशो काय होईल सांगा. 7:2. सोडवा. बी 42. ना ना 42 येते का बघा. सो इथं फायनल क्वांटिटी 7x चा 1x प्लस 6 ची जो रेशो असणार आहे तो किती असणार आहे. 7:2. तो 7 2 14x. 7x 42. इकडे वजा झाले. 7x बरोबर 42. x बरोबर 6 आणि x बरोबर 6 आल्यानंतर क्वांटिटी ऑफ मिल्क इन द मिक्सचर. सो क्वांटिटी ऑफ मिल्क इन द मिक्सचर किती आहे. 7x. तो 7 इंटू 6. मिल्क जे आहे ते किती असणार. 7 इंटू 6 म्हणजे 42 लिटर. समजलं का. या प्रकारे आपण मिल्क काढू शकलो असतो. वॉटर पण काढू शकलो असतो. वॉटर विचारलं असतं काय आलं असतं सांगा. हा सॉरी हनी विचारलं असतं काय आलं असतं. 6 लिटर. कारण तो किती पार्ट आहे. एकच पार्ट आहे. सो 1 इंटू 6 6 आला. तुम्ही सोडवा बरं आता. एकच मिनिट मी जरा एक थांबवतो कारण आता इथपर्यंत